अपेक्षेशिवाय किंवा अपेक्षा न ठेवता. विदाऊट एनी एक्सपेक्टेशन. विदाऊट एनी एक्सपेक्टेशन. आजपासून. फ्रॉम टुडे. फ्रॉम टुडे. त्याच प्रकारे. इन द सेम वे. इन द सेम वे. फार पूर्वी. लॉंग एगो. लॉंग एगो. तेव्हा आणि आता. देन अँड नाव. देन अँड नाव. पूर्ण प्रयत्नाने. विथ फुल एफर्ट. विथ फुल एफर्ट. कुठेतरी. समवेअर एल्स. समवेअर एल्स. गाईज ही जी सेंटेन्स आहेत किंवा तुम्ही याला वर्डसुद्धा म्हणू शकता किंवा छोटी सेंटेन्स पण बोलू शकता, खूप यूजफुल आहेत. गाईज जर तुम्हाला नेक्स्ट लेवलची इंग्लिश बोलायची असेल किंवा चांगल्या प्रकारे तुमची इंग्लिश इम्प्रूव्ह करायची असेल तर ही जी छोटी छोटी सेंटेन्स आहेत किंवा ही छोटे छोटे वर्ड्स आहेत हे तुम्ही ज्यावेळेस बोलता डेली यूजमध्ये बोलताना तुम्हाला यूज करायचे आहेत, जेणेकरून तुमची जी इंग्लिश आहे नेक्स्ट लेवलची वाटेल. यासाठी गाईज व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. प्रत्येकजण. ईच वन. ईच वन. जवळजवळ कधीच नाही. ऑलमोस्ट नेवर. ऑलमोस्ट नेवर. शेवटच्या क्षणापर्यंत. अंटिल द लास्ट मोमेंट. अंटिल द लास्ट मोमेंट. कारण नसताना. फॉर नो रिझन. फॉर नो रिझन. याशिवाय. बऱ्याचदा म्हणतो याशिवाय अजून बरेच कारणं आहेत, तर त्या याशिवायसाठी इंग्लिशमध्ये यूज करा बिसाइड्स. बिसाइड्स. फक्त एक वेळा. जस्ट वन्स. जस्ट वन्स. कधी कधी. समटाइम्स. समटाइम्स. त्याआधी. बिफोर दॅट. बिफोर दॅट. कशाही प्रकारे. इन एनी वे. इन एनी वे. आपण बऱ्याचदा ज्यावेळेस अशी सेंटेन्स इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो तर आपल्याला इंग्लिशमध्ये कसं बोलायचं माहीत नसतं किंवा आठवतसुद्धा नाही. गाईज हा व्हिडिओ बघितल्यानंतर हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होणार आहे आणि तुम्ही अशा प्रकारची सगळी सेंटेन्स बोलू शकणार आहात. नेहमी. ऑफन. ऑफन. प्रत्येक किंवा दर दुसऱ्या दिवशी. प्रत्येक दुसऱ्या दिवशी किंवा दर दुसऱ्या दिवशी. एव्हरी अदर डे. एव्हरी अदर डे. पहिल्यांदाच. फॉर द फर्स्ट टाइम. फॉर द फर्स्ट टाइम. एकाच वेळी. ॲट द सेम टाइम. ॲट द सेम टाइम. रोज दुपारी. एव्हरी आफ्टरनून. एव्हरी आफ्टरनून. तसं जर तुम्हाला म्हणायचं असेल की रोज सकाळी, सिंपल म्हणा एव्हरी मॉर्निंग. एव्हरी मॉर्निंग. रोज संध्याकाळी. एव्हरी इव्हनिंग. एव्हरी इव्हनिंग. रोज रात्री. एव्हरी नाईट. एव्हरी नाईट. वेगळ्या प्रकारे. इन अ डिफरंट वे. इन अ डिफरंट वे. याआधी. बिफोर धिस. बिफोर धिस. पहिलं आपण काय बघितलं बिफोर दॅट म्हणजे त्याआधी, आणि याआधी म्हणायचं असेल तर बिफोर धिस. दोनदा. ट्वाइस. ट्वाइस. फार पूर्वीपासून. सिन्स लॉंग एगो. सिन्स लॉंग एगो. थोड्या वेळात. इन अ लिटल वाईल. इन अ लिटल वाईल. सध्या. ॲट प्रेझेंट.
ॲट प्रेझेंट. उद्यासाठी फॉर टुमॉरो. फॉर टुमॉरो. त्याआधी बिफोर दॅट. बिफोर दॅट. 2 दिवसानंतर 2 days later. 2 days later. थोड्या वेळाने a little later. a little later. याआधी एकदा once before this. once before this. योग्य वेळी at the perfect time. at the perfect time. बरेचदा आपण म्हणतो तू योग्य वेळी आलास. at the perfect time you came. अशा प्रकारे. याआधी कधीच नाही. never before this. never before this. आता किंवा कधीच नाही. now or never. now or never. यावेळी at this time. at this time. त्यानंतर लगेच immediately after that. immediately after that. प्रत्येक सेकंद. every second. every second. प्रत्येक वेळी वेगळं किंवा प्रत्येक वेळी विभिन्न. every time different. every time different. आतापासून from now on. from now on. किंवा यालाच तुम्ही from now onward असंही बोलू शकता. दोन्हीपैकी कोणतंही बोला. आता नंतर आफ्टर नाव. आफ्टर नाव. काही काळापूर्वी. सम टाइम एगो. सम टाइम एगो. नंतर कधीतरी. सम अदर टाइम. सम अदर टाइम. पहिल्यापेक्षा जास्त. मोर दॅन बिफोर. मोर दॅन बिफोर. पुन्हा कधीच नाही. नेवर अगेन. नेवर अगेन. दिवसातून एकदा. वन्स अ डे. वन्स अ डे. तसंच तुम्हाला जर म्हणायचं असेल महिन्यातून एकदा, सिंपल म्हणा वन्स अ मंथ. वन्स अ मंथ. दर काही दिवसांनी. एव्हरी फ्यू डेज. एव्हरी फ्यू डेज. थोड्या काळासाठी. फॉर अ शॉर्ट टाइम. फॉर अ शॉर्ट टाइम. नंतर पुन्हा. लेटर अगेन. लेटर अगेन. सगळ्यात पहिलं. फर्स्ट ऑफ ऑल. फर्स्ट ऑफ ऑल. बराच काळ. फॉर अ लॉंग टाइम. फॉर अ लॉंग टाइम. नंतर लगेच. सून अगेन. सून अगेन. प्रत्येक वेळी तेच. द सेम एव्हरी टाइम. द सेम एव्हरी टाइम. दर 2 तासांनी. एव्हरी 2 hours. एव्हरी 2 hours. पहिल्यांदाच नंतर. आफ्टर द फर्स्ट टाइम. आफ्टर द फर्स्ट टाइम. आता इथे पहिल्यांदाच नंतर आहे किंवा नंतर पहिल्यांदाच असंही असू शकतं. खूप कमी वेळात. इन अ व्हेरी शॉर्ट टाइम. इन अ व्हेरी शॉर्ट टाइम. यावेळी. धिस टाइम. धिस टाइम. खूप वेळा. मेनी टाइम्स. मेनी टाइम्स. त्यानंतर लगेच. राईट आफ्टर दॅट. राईट आफ्टर दॅट. उशीर न करता. विदाउट एनी डिले. विदाउट एनी डिले. सगळ्यांसाठी. फॉर एव्हरीवन. फॉर एव्हरीवन.
जास्तीत जास्त, ॲट द मोस्ट, ॲट द मोस्ट. आता यानंतर नाही, नॉट आफ्टर नाव, नॉट आफ्टर नाव. कोणत्याही दिवसासाठी, फॉर एनी डे, फॉर एनी डे. प्रत्येक जागी किंवा प्रत्येक ठिकाणी, एव्हरी सिंगल प्लेस, एव्हरी सिंगल प्लेस. कधीही, ॲट एनी टाइम, ॲट एनी टाइम. तोपर्यंत, बाय दॅट टाइम, बाय दॅट टाइम. प्रत्येकाकडून, फ्रॉम एव्हरीवन, फ्रॉम एव्हरीवन. प्रत्येक दुसऱ्या दिवशी, एव्हरी ऑल्टरनेट डे, एव्हरी ऑल्टरनेट डे. एकदम वेगळा, कम्प्लिटली डिफरंट, कम्प्लिटली डिफरंट. प्रत्येकानंतर, आफ्टर एव्हरीवन, आफ्टर एव्हरीवन. त्यावेळी, ॲट दॅट टाइम, ॲट दॅट टाइम. प्रत्येकानंतर, आफ्टर एव्हरीवन, आफ्टर एव्हरीवन. सध्याच्या काळात, इन द प्रेझेंट टाइम, इन द प्रेझेंट टाइम. त्या वेळेनंतर, आफ्टर दॅट टाइम, आफ्टर दॅट टाइम. सगळ्यांसारखा, लाईक एव्हरीवन, लाईक एव्हरीवन. या वेळेनंतर कधीच नाही, नेवर आफ्टर धिस मोमेंट, नेवर आफ्टर धिस मोमेंट. प्रत्येक वेळी योग्य क्षणी, एव्हरी टाइम ॲट द राईट मोमेंट, एव्हरी टाइम ॲट द राईट मोमेंट. याआधी अनेक वेळा, मेनी टाइम्स बिफोर धिस, मेनी टाइम्स बिफोर धिस. कोणताही प्रश्न न करता, विदाउट एनी क्वेश्चन, विदाउट एनी क्वेश्चन. अगदी आधी, जस्ट बिफोर, जस्ट बिफोर. नेमक्या वेळी. आपण बऱ्याचदा म्हणतो की तो नेमक्या वेळी आला. इंग्लिशमध्ये म्हणा, ॲट द एक्झॅक्ट टाइम, ॲट द एक्झॅक्ट टाइम. त्यानंतर पुन्हा, आफ्टर दॅट अगेन, आफ्टर दॅट अगेन. आता आणि तेव्हाच्या दरम्यान. बऱ्याचदा म्हणतो आता आणि तेव्हाच्या दरम्यान खूप फरक होता. सिंपल आता आणि तेव्हाच्या दरम्यान. यासाठी इंग्लिशमध्ये बोला, बिटवीन नाव अँड देन, बिटवीन नाव अँड देन. प्रत्येक मिनिटाला, एव्हरी सिंगल मिनिट, एव्हरी सिंगल मिनिट. आताच, जस्ट नाव, जस्ट नाव. प्रत्येकासाठी, फॉर एव्हरीवन, फॉर एव्हरीवन. दर आठवड्याला, एव्हरी वीक, एव्हरी वीक. तसंच जर तुम्हाला म्हणायचं असेल दर महिन्याला, एव्हरी मंथ, एव्हरी मंथ. काल रात्री, लास्ट नाईट, लास्ट नाईट. आत्ताच, जस्ट नाव, जस्ट नाव. सर्व वेळ, ऑल द टाइम, ऑल द टाइम. खूप वर्षापूर्वी, अ लॉंग टाइम एगो, अ लॉंग टाइम एगो. एके दिवशी, वन डे, वन डे. वारंवार, फ्रिक्वेंटली, फ्रिक्वेंटली. कधीही, एनी टाइम, एनी टाइम. कधीच नाही, नेवर, नेवर. प्रत्येक मोक्यावर, ॲट एव्हरी अपॉर्च्युनिटी, ॲट एव्हरी अपॉर्च्युनिटी.
न थांबता, विदाउट स्टॉपिंग, विदाउट स्टॉपिंग. बऱ्याचदा आपण म्हणतो शेवटच्या वेळी किंवा मागच्या वेळी, त्याला इंग्लिशमध्ये म्हणा फॉर द लास्ट टाइम, फॉर द लास्ट टाइम. कोणत्याही दिवशी, एनी डे, एनी डे. नंतर किंवा यानंतर, या दोन्हीसाठी इंग्लिशमध्ये यूज करा आफ्टरवर्ड, आफ्टरवर्ड. अलीकडे, दीज डेज, दीज डेज. हळूहळू, ग्रॅज्युअली, ग्रॅज्युअली. असं जर तुम्हाला म्हणायचं असेल अचानक, सडनली, सडनली. शेवटी, इन द एंड, इन द एंड. पहिल्यासारखा, ॲज बिफोर, ॲज बिफोर. कोणत्याही खोटेपणाशिवाय, विदाउट एनी लाईज, विदाउट एनी लाईज. आय होप गाईज हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल असेल. खूप सारी सेंटेन्स तुम्ही रेकग्नाइज केली असणार आहात आणि तुम्ही ते डेली यूजमध्ये सुद्धा यूज करत आहात. व्हिडिओ आवडला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचं आहे.